तू काल थोडे टाइमान कळतले तीच जातलो म्हण घेऊन तूच सारखे भिवून राहत ना हा रोड रे तू मागे साईड दी पहिले मागेल बहीण वेट करते आता हो तू गेल त्या बहिणीक सांग मागेल येऊन आता सूट घेऊ रुद्रा तोंड बंद कर मागेल बहिणीबद्दल एक बी वाईट उडेल तू का वगैरे होता पुढच्या कसे असपळे या भावाला आणि बहिणी बंधन हे अर्जुन तुझ्या बहीण मध्ये काय होऊ झाला तुझ्या आणि ती पिढी माग दे हा केंद्रात दिल रे तू कित करते कर जीवांशी उडे त्याला तू कधी युद्धाला हा ह्या गाव लोकात उपकार करतलो पण तूच सारखे पण लोका भिवून हार होतो ना विनय रे विनय विनय तू बरे बसता ती पिढी माग दे ना हा केंद्रात दिला मागे जीव गेल तर ते हाव दिला चल भगवान अर्जुन तू एक सदा म्हणे मागेल मध्ये तू काटे जाऊन असा तू क्या भू लोकांच्या अंतर यम लोका पाहूकच जाय वाच अर्जुन वाच तू खरी गेला मागेल अधिक सारखं पण जाय मागेल अधिक आता त्या वाघाक शिकारी करू एक शिकारी मिळा हो वाघ आता शिकारी कन त्याच्या रक्त तर पिला हो नावाचा रोद्रात ने काय ना घ्यायचे तो अर्जुन काका तू शाळे पण जाऊन गेला देते ना गेलं काम की झालं हे पक्षी मातींच्या भय सोचू लागला होय सुडाला त्या पक्षा विसर मित्रा ते साधना रुद्र ते साधना एक टाइमा बघायला जीव जरा दिलो पण ते काही विसरतो ना रुद्र ते काही विसरतो ना तू तकली वाईट करून घे नका त्या गेला का तू तुझ्या लाईनी 1000 किलो अंडे होतलो आता आमच्या बिझनेसचं लक्ष घे रुद्र आणि थोड्या दिवसांत कविता आणि रोहन आले लग्न इथे आमच्या दुश्मन आले त्या रोहिताला हाय रुद्र हाय त्या रोहिताक स्मशानात पावकच जाय आणि तिघे भावात रोहनाक तिघे स्मशान दाखव दौडू जाय तुगेलो असं सात माझे उल्या पुरा तुगेले खिंचा कमा पाणी जातो हो जयचंद्रनी आमगेले मुकाला प्लॅन किती रुद्र जयचेन त्या अर्जुनान पेपर प्रिंट कसे बंद करू जाय आणि रोहिताल भाव रोहनाक तिघे मन चेंज करून रोहिताक आणि कविताक घराच्या बाहेर घालू जाय कशा रोहिताला असती आमगे नाव करून घेवचे कविता सांगून रोहिता किंचान त्याला ड्रायव्हर देऊचे आणि ड्रायव्हर दिले की त्या कविता उल्लंघन करते यात तो मागे नाही कुठले आहे गुड आयडिया रुद्र गुड आयडिया तो नंतर